नमस्कार, मी डॉक्टर अमृता कदम, डॉक्टर अमृता स्किन केअर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला डिस्कशनचा टॉपिक आहे मुरूम म्हणजेच पिंपल्स. त्वचा विकार म्हटलं की सर्वात पहिल्यांदा डोळ्यासमोर येणारा प्रश्न म्हणजे पिंपल्स. साधारणपणे 14 ते 22 वयोगटाची कॉलेजला जाणाऱ्या मुलांची सर्वाधिक प्रमुख समस्या म्हणजे पिंपल्स. हे पिंपल्स कमी व्हावेत म्हणून बाजारात वेगवेगळ्या क्रीम्स उपलब्ध आहेत. मात्र IQ सल्ल्याने घेतलेल्या या क्रीम्समुळे पिंपल्सचं प्रमाण कमी होण्याऐवजी वाढतं. म्हणून आपण पाहूयात पिंपल्स कशामुळे येतात आणि त्यासाठी काय उपचार करावा. काय येतात पिंपल्स? तर ज्यांची त्वचा तेलकट असते त्यांच्यामध्ये तेल ग्रंथीमधून सिबम म्हणजे अधिक तेल सिक्रेट होतं आणि त्यामुळे होणारा जंतू संसर्ग यामुळे पिंपल्स येतात. आता पिंपल्सचे 4 प्रकार पडतात प्रामुख्याने: ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3 आणि ग्रेड 4. ग्रेड 1 मध्ये पुरळसारखे पिंपल येतात, त्याचमध्ये ब्लॅकहेड आणि व्हाईटहेडही येतात. ग्रेड 2 मध्ये पस्च्युलर ॲक्ने येतात, त्यामध्ये लाल रंगाचे टपोरे मोठे आणि दुखणारे त्यातून पस बाहेर येणारे फोड येतात. ग्रेड 3 मध्ये सिस्टिक ॲक्ने येतात, थोडेसे मोठे आणि त्याला ओपनिंग असणारे असे हे फोड असतात आणि हे फोड जायला बराच वेळ लागतो. ग्रेड 4 मध्ये नोड्युलर ॲक्ने येतात, हे गाठींचे कडक फोड असतात की जिथे ते बरे व्हायलाही वेळ लागतो आणि जेव्हा ते बरे होतात तेव्हा त्याचे व्रण पडतात, त्वचेवर खड्डे पडतात. याचबरोबर चेहऱ्यावर आलेला कोणताही पिंपल किनीने, सुईने किंवा नखांनी फोडला तर त्याचा निश्चित व्रण राहतो आणि चेहऱ्यावर खड्डा पडतो. पिंपल्स येण्याची काय कारण आहे? काय पार्श्वभूमी असेल तर पिंपल्स येऊ शकतात? पहिलं कारण म्हणजे अनुवंशिकता. आई किंवा वडिलांना जर पिंपल्स येण्याची प्रवृत्ती असेल तर मुलांमध्येही पिंपल्स येण्याची शक्यता जास्त असते. दुसरं कारण तेलकट त्वचा. तेलकट त्वचा असणाऱ्या सर्व लोकांना पिंपल्सचा त्रास होतो, कारण पिंपल्स मागचं प्रमुख कारण हे तेलकट त्वचाच आहे. तिसरी गोष्ट म्हणजे हॉर्मोन्समध्ये झालेल्या बदलांमुळे पिंपल्स येण्याचं प्रमाण दिसून येतं. सर्वसाधारणपणे वयाच्या 30 वर्षानंतर जर स्त्री पुरुषांमध्ये अचानक पिंपल्स यायला लागले तर त्यामध्ये हॉर्मोन हे कारण असू शकतं. मासिक पाळीच्या दरम्यान देखील हॉर्मोनल कारणांमुळे पिंपल्स स्त्रियांमध्ये दिसून येतात. आहारामध्ये तळलेले पदार्थ, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड असल्यामुळे पिंपलचं प्रमाण वाढू शकतं. आणि शेवटचं कारण म्हणजे सौंदर्य प्रसाधनांचा अतिवापर. सौंदर्य प्रसाधने म्हणजेच कॉस्मेटिक्स हे जास्त प्रमाणात वापरल्यामुळे तसेच निकृष्ट दर्जाचे कॉस्मेटिक्स वापरल्यामुळे पिंपल येण्याचं प्रमाण वाढू शकतं. आता पिंपल्स कमी व्हावेत किंवा येऊ नये यासाठी आपण काय उपाययोजना करायला हवी? 1. जर तुमची तेलकट त्वचा असेल आणि त्यामुळे पिंपल्स येत असतील तर चेहरा पाण्याने धुवायला हवा. योग्य तो फेसवॉश वापरून त्वचेचा तेलकटपणा कमी होईल. तेलकट त्वचेची काळजी कशी घ्यायची याबद्दल मी आधी एक व्हिडिओ केला आहे, त्या व्हिडिओमध्ये तपशीलवार सांगण्यात आलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आहारातील तेलकट पदार्थ खाण्याचे प्रमाण कमी करावे. फास्ट फूड, तेलकट पदार्थ हे कधीतरी 8 दिवसातून एकदा चालू शकतात, मात्र त्याचं नियमित सेवन पूर्ण बंद करावं. आणि त्याबरोबरच आहारामध्ये सकस आणि चौरस आहार असावा आणि त्यामध्ये सर्व भाज्या आणि फळं यांचा समावेश असावा. पुढची गोष्ट म्हणजे पाणी भरपूर प्यायला हवं. पाणी पिण्याचं प्रमाण योग्य ठेवायला हवं. आणि त्याच्या पुढची एक गोष्ट आहे ती म्हणजे व्यायाम. दररोज थोडासा हलका किंवा मध्यम स्वरूपाचा व्यायाम करणं गरजेचं आहे. त्यामुळे घाम येतो आणि त्वचा आपोआप छान राहते. तसंच ज्या मुलींना PCODमुळे पिंपल्स येतात त्यांना नियमित व्यायाम केल्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. आता हॉर्मोनल चेंजेसमुळे जर पिंपल्स येत असतील तर संबंधित डॉक्टरांना भेटून त्यांच्याकडून उपचार चालू करून आपण हॉर्मोनल जे रिझन आहे त्याच्यावर ट्रीटमेंट घेऊ शकता. एकदा हॉर्मोनल बॅलन्स झालं, व्यवस्थित बॅलन्सिंग झालं की पिंपल्स येण्याचं प्रमाण कमी होतं. त्याच्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्वतःच्या सल्ल्याने क्रीम वापरू नये, म्हणजे OTC क्रीम वापरू नयेत. OTC क्रीम म्हणजे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय मेडिकलमध्ये मिळणाऱ्या क्रीम्स. शक्यतो IQ सल्ल्यानुसार ह्या क्रीम वापरल्या जातात आणि त्याच्या चेहऱ्यावर विपरीत परिणाम होतात. या OTC क्रीममध्ये बऱ्याच वेळेला स्टेरॉइड्स असतात आणि हे स्टेरॉइड्स वापरल्यामुळे तात्पुरतं पिंपल्स गेल्यासारखे वाटतात. मात्र ज्यावेळेस तुम्ही क्रीम बंद करता त्यावेळेस ती चेहऱ्याची त्वचा लालसर होते, तिथं त्वचा पातळ होते, नाहीतर असे डाग येतात. काही दिवसांनी त्वचा काळवंडली जाते, तिथले स्किन ॲट्रॉफी होते आणि त्वचा पातळ झाल्यानंतर ते स्ट्रेच मार्क सारखं दिसू शकतं. आणि हे असं जर काही दिसायला लागलं
तर कोणत्याही औषधाने कोणत्याही ट्रीटमेंटने त्वचा पूर्ववत होत नाही. त्वचेवर सुरकुत्या यायला लागतात. आता पिंपल्सचं प्रमाण जर जास्त असेल, वरील सांगितलेल्या उपायांमुळे ते कमी येत नसेल, तर अशा वेळेस तज्ज्ञ डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञ त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं फायदेशीर ठरतं. पिंपल्स येणाऱ्या त्वचेसाठी काही होमिओपॅथिक औषधंही आहेत की जी उत्तम काम करतात, जसं की सल्फर, कालीब्रोम, आर्सेनिकम अल्बम, काली बीच, बेलाडोना, आर्निका इत्यादी. अर्थातच ही औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायची आहेत, स्वतःच्या मनाने औषधं घेऊ नये. वरती सांगितलेली पिंपल्स संबंधीची जी माहिती आहे ती सर्वांना उपयुक्त ठरेल अशी आहे आणि त्यानुसार जर सगळे पथ्य पाळली, सगळ्या गोष्टी फॉलो केल्या गेल्या तर नक्कीच त्वचा तजेलदार आणि छान होईल. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तसेच आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आपणास आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.